साहेबांचं अखेरचं स्वप्न मी सारा भारत बौद्धमय करीन याच्या तर आम्ही ठिकऱ्या उडवल्या. सांगण्यासाठी आमच्या समाजात कित्येक सुशिक्षित वर्ग आहे, त्यात हजारोंच्या संख्येत डॉक्टर्स, वकील, प्रशासनिक अधिकारी आहेत. अरे पण आजही त्यांच्या मागे आमचे कोट्यावधी बांधव 18व्या शतकातील गुलामगिरीचं जीवन जगतायत. अरे त्यांच्या मुक्तीची जबाबदारी कोणाची? बाबासाहेबांनी केलेल्या संघर्षातून प्राप्त झालेली यशाची फळं आम्ही निर्लज्जपणे चाकत आहोत, पण बाबासाहेबांना अभिप्रेत असलेला समाज बनवायला आम्ही विसरलोय. कारण आमची तथागत बुद्ध आणि बाबासाहेब यांच्यावर श्रद्धा नाही, आणि म्हणूनच त्यांचे विचार आम्ही कौरीभूत ठरवायला लागलो. मित्रांनो, जगात बौद्ध धर्म वाढला. जगात बौद्ध धर्म वाढला कारण बुद्धाच्या पाठीमागे त्यांच्या विचारसरणीचा प्रचार प्रसार करणारा संघ होता. कार्ल मार्क्सच्या श्रमवादाचा प्रचार प्रसार करण्यासाठी त्यांच्या विचारांवर, त्याच्या मतांवर विश्वास ठेवणारी लोक होती. परंतु बाबासाहेबांनी मार्क्सवादाचा आणि तथागतांच्या तत्वज्ञानाचा मौलिक फरक स्पष्ट करीत तथागतांच्या तत्वज्ञानाला उच्च कोटीच्या पंक्तीत नेऊन बसवलं. आणि म्हणूनच म्हणतो की न सोने की न चांदी की चमक मांगता हूं, न सोने की न चांदी की चमक मांगता हूं, न हीरे की न मोती की दमक मांगता हूं, यारो मैं तो बाबा साहब अंबेडकर का अधूरा सपना भारत बौद्धमय करने के लिए आपकी मदद मांगता हूं, आपकी मदद मांगता हूं.